Hello student, myself Joshi sir. Today we are going to discuss the cubic crystalline lattice of solid state. See, in the last lectures we discussed the types of crystal lattice. That is, we have 7 types of crystal lattice. We nomenclate it in shortcut as CT, ohm, theta. Out of this, the first is the C, that is the cubic. Cubic is of 3 types. Number 1, simple cubic crystal. Number 2, body cubic crystal. Number 3, phase cubic crystals. These are the simple cubic crystals. 8 lines, 6 lines, 8 lattice point and 6 lattice line. This is BCC, 8 lattice point, 6 lattice lines and a extra particle at the center, and this is FCC having 8 lattice point, 6 lattice lines and 6 particle present on the each face. Okay, now the simultaneously we are going to discuss the next part, that is the number of particles in cubic unit cell. बघा एकदम सिंपल आणि साधा आहे की त्यामध्ये आपल्याला बघायचं की नंबर ऑफ पार्टिकल्स किती आहेत. तर पहिला आहे सिंपल ऑर प्रिमिटिव्ह क्युबिक युनिट सेल, दॅट इज इन शॉर्ट कन्सिडर्ड एज SCC. बघा आपण ज्या रूम मध्ये बसलेलो आहोत, आपण इंडिव्हिज्युअली आपल्या घरच्या रूम मध्ये बसलेलो आहोत किंवा क्लासरूम मध्ये, कॉलेजच्या रूम मध्ये, कुठेही ऑब्झर्व करा, प्रत्येक रूमला 8 कॉर्नर्स असतात. ओके, टॉपचे 4 आणि बॉटमचे 4. ठीक आहे. मग आता थोडंसं आपण विचार करूया की हा प्रत्येक जो पॉइंटर, प्रत्येक जो कोपरा आहे, त्या कोपऱ्याच्या भोवती आपण किती रूम बांधू शकतो. ओके, कुठलाही आपल्या डाव्या बाजूचा, उजव्या बाजूचा, खालचा एक कोपरा कन्सिडर करा. समजा डाव्या बाजूचा एक कोपरा आपण सिलेक्ट करतोय. ओके, आपण बसलोय ती एक रूम, त्याच्या बाजूला आणि त्याच्या बॅक साईडला अशा 4 रूम आणि त्याच्याच खाली 4. आपण कुठलाही वरचा एक कोपरा डिफाईन केला तर आपण ज्या रूम मध्ये बसतोय ती त्याच्या पुढे आणि पुढे 2, म्हणजे नॉर्मली त्या रूमच्या भोवती आपण आहे त्या फ्लोअरला, आहे त्या ऍक्सिसला 4 आणि त्याच्या वरच्या ऍक्सिसला 4, असे 8 रूम आपण त्याच्या भोवती बांधू शकतोय. म्हणजे तो प्रत्येक पॉइंट हा या रूमचा, त्या रूमचा 1/8 पोझिशन ऑक्युपाय करतोय. सो टोटल नंबर ऑफ पार्टिकल्स किती असणार आहे, 8 × 1/8, दॅट इज इक्वल टू 1. सेकंड इज द BCC. परत तेच, इन BCC वी हॅव 8 लॅटिस पॉइंट, म्हणजे 8 कोपरे, इच ऑक्युपाय 1/8 पोझिशन and a extra particle present at the center, जो कशालाही कोणालाही कॉन्ट्रीब्यूट करत नाही. सो त्यामुळे इथे आपण सांगितलेलं आहे 8 × 1/8, 8 × 1/8 प्लस 1 इज इक्वल टू टोटल नंबर ऑफ पार्टिकल्स किती मिळणार आपल्याला, 2. बघा, SCC मध्ये किती मिळणार, 1. BCC मध्ये किती मिळणार, 2. नाउ 1 2 का 4. बघूया FCC मध्ये, that is the phase cubic crystal unit cell FCC. We know what is FCC, 8 lattice point, 6 lattice lines and 6 extra particle present on each face. ओके, बघा आपण आता एक साधा, मी प्रत्येक वेळेला उदाहरण आपल्या रूमचं घेतोय. आपण आपली रूम किती बाजूने बघू शकतोय, समोर मागे 2 झाले, उजवीकडे डावीकडे 4, वर आणि खाली किती फेसेस आहे, 6. मग समजा आपल्या उजव्या हाताच्या भिंतीवर एक विंडो असेल, ती त्या वॉल मध्ये आहे, म्हणजे फेसवर आहे. एका याला डोअर आहे, एका याला डोअर आहे, एका याला विंडो आहे, वर खाली हे सगळे कनेक्टिंग असतात. ओके, म्हणजे आपण आपल्या रूमच्या भोवती किती रूम बांधू शकतोय, 6 रूम. एक पुढच्या बाजूला, एक मागच्या बाजूला, एक उजव्या बाजूला, एक डाव्या बाजूला, एक वरच्या बाजूला, एक खालच्या बाजूला. ओके, म्हणून आपण त्याला प्रत्येकाला फेस डिफाईन करतोय. ओके, आता सपोज माझी रूम आणि माझ्या शेजारी कोणाची तरी दुसऱ्यांची रूम आहे. मग या रूमला एक भिंत कॉमन आहे. मग त्या भिंतीची किंमत जर 100 रुपये असेल तर मला त्याचा किती लागणार, 50. पलीकडच्यांना किती लागणार, 50. म्हणजे भिंतीची व्हॅल्यू माझ्यासाठी किती आहे, हाफ आहे. ओके, त्याच प्रकारे मी इथे सांगितलेलं आहे, इन FCC वी हॅव 8 लॅटिस पॉइंट,
Each point occupy 1/8 position, as well as a 6 extra particle present on face, as well as a 6 extra particle present on face, which contribute half of the edge length. So total number of particles is equal to 8 into 1 by 8. हे कोणाचे आहेत? 8 lattice point, each occupy 1/8 position, and त्याच्यासोबत सोबत we have 6 extra particles which half of the edge. So it is 6 into 1 by 6 into 1 by 2. So 1 plus 3 is equal to total number of particles is equal to 4. Okay. Now we are going to discuss the another parts which is very important for the numerical solving numericals. We are going to derive the formula for density. See, this is the formula. Density is equal to n into m divided by a cube into Avogadro's number. We have to deduce this formula. Okay. Now see, the point is the relation between molar mass, density of the substance, and unit cell edge length is deduced in the following step. त्यामध्ये आपण सगळ्यात पहिले कन्सिडर करतोय स्मॉल ए. द एज लेंथ ऑफ द युनिट सेल, एज लेंथ ऑफ द क्यूबिक सेल इज स्मॉल ए. नाउ सी, परत एकदा, व्हॉट इज क्यूब? ज्यामध्ये ऑल लेंथ आर सेम, म्हणजे लांबी, रुंदी, उंची, लेंथ, हाईट अँड विड्थ ऑल आर सेम, म्हणून आपण त्याला ए ने रिप्रेझेंट करतो, अँड ऑल अँगल्स आर 90 डिग्री. दॅट इज कॉल्ड एज क्यूब. मग इथे आपण एक सिंपल क्यूब डिफाइन करून हे सगळे एक्सप्लेन करतोय. द एज लेंथ ऑफ द क्यूबिक युनिट सेल इज ए. नाउ व्हॉल्यूम सांगा, व्हॉल्यूम म्हणजे काय? दॅट इज व्ही इज इक्वल टू ए क्यूब. ओके, सो व्ही इज इक्वल टू ए क्यूब इज द व्हॉल्यूम. Suppose small m is the mass of the particle. Suppose small m is the mass of the particle, and that are n particles are per unit. Small m is the mass of particle आणि n number of particles एका युनिट सेल मध्ये प्रेझेंट असतात. सो मास ऑफ युनिट सेल इज इक्वल टू स्मॉल m इंटू n. म्हणजे हे बघा, प्रत्येक युनिटचं मास किती असणार आहे? त्याच्यामध्ये असणारे पार्टिकल्स आणि त्यांचं मास. किती पार्टिकल्स प्रेझेंट असणार आहे? स्मॉल n, आणि त्यांचं मास किती आहे? स्मॉल m. ओके. नाउ अकॉर्डिंग टू द फॉर्म्युला ऑफ डेन्सिटी, डेन्सिटी इज इक्वल टू मास डिवायडेड बाय वॉल्यूम. करेक्ट. नाउ व्हॉट इज मास? That is the mass of the unit cell. And what is volume? Volume of unit cell. So mass कशाने डिफाइन करतोय आपण? इक्वेशन 1 नुसार स्मॉल m इंटू स्मॉल n, आणि व्हॉल्यूम कशाने डिफाइन करतोय? ए क्यूब. ओके. नाउ कॅपिटल M इज द मोलार मास ऑफ द सबस्टन्स. ओके, सो कॅपिटल M इज इक्वल टू मास ऑफ वन पार्टिकल इंटू नंबर ऑफ पार्टिकल्स पर मोल. पर युनिट सेल नाही, पर मोल. त्यामुळे नंबर ऑफ पार्टिकल्स पर मोलला आपण कशाने रिप्रेझेंट करतोय? ॲव्होगॅड्रोज नंबर, आणि मास ऑफ पार्टिकल स्मॉल m. सो कॅपिटल M इज इक्वल टू स्मॉल m इंटू नंबर ऑफ मोल्स. स्मॉल m इज इक्वल टू कॅपिटल M डिवायडेड बाय ॲव्होगॅड्रोज नंबर. नाउ कंबाइनिंग इक्वेशन 1 and 3. बघा, इक्वेशन 1 काय आहे? मास ऑफ युनिट सेल इज इक्वल टू m इंटू n. त्यानंतर डेन्सिटी इज इक्वल टू मास ऑफ युनिट सेल डिवाइड बाय व्हॉल्यूम ऑफ युनिट सेल. त्यानंतर डेन्सिटी इज इक्वल टू काय येणार? स्मॉल n m डिवायडेड बाय ए क्यूब इंटू ॲव्होगॅड्रोज नंबर. तर व्हॉट इज डी? डेन्सिटी. व्हॉट इज n? नंबर ऑफ पार्टिकल्स, म्हणजे SCC असेल तर 1, BCC असेल तर 2, FCC असेल तर 4. m, कॅपिटल M, मॉलिक्युलर मास ऑफ द सबस्टन्स. a, एज लेंथ. ए क्यूब घेतलं तर व्हॉल्यूम येणार, आणि n इज द ॲव्होगॅड्रोज नंबर विच इज 6.023 into 10 raised to power 23. Now this much is today's lecture. In the next lecture we are going to discuss the packing of the solids.